श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आळंदी ते पंढरपूर पायी वारी करणाऱ्या वर्धा जिल्ह्यातल्या सुमारे 300 वैदर्भीय वारकऱ्यांचं पुरंदर तालुक्यातल्या कुंभारवण इथं ममता बाल सदनमध्ये स्वागत करण्यात आलं। यावेळी पारंपरिक वैदर्भीय पुरणपोळीच्या भोजनानं वारकऱ्यांचा पाहुणचार करण्यात आला। डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांनी सुरू केलेली ही सेवा परंपरा गेल्या 27 वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे। 2 दिवसांच्या मुक्कामानंतर वारकरी ज्ञानबा तुकारामच्या जयघोषामध्ये जेजुरी मार्गे पंढरपूरकडे रवाना झाले।